शिंदे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचे संबंधित ठेकेदाराशी आर्थिक लागेबंदी असल्याचा गंभीर आरोप ठाकरे शिवसेनेचे तालुका प्रमुख संजय गवस यांनी केला आहे. पाहूयात. सर्वात महत्त्वाचा मुद्दा ज्या विषयावर शिंदे सेनेने या पत्रकार परिषदेमध्ये शिवसेनेचा म्हणजे आमच्या शिवसेनेचा जो निषेध केला त्या संदर्भात जो रस्ता आहे दोडामार्ग ते बिजगर या रस्त्याचा ठेकेदार जो काम करत असताना शासनाच्या नियमबाह्य असं काम करत होता आणि नियमबाह्य काम करत असताना तेथील जनतेच्या काही तक्रारी आमचे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत त्या पदाधिकाऱ्यांपर्यंत पोहोचल्या. त्यामुळे त्या जनतेचे समस्या ज्या आहेत त्या सोडवण्याच्या दृष्टिकोनातून किंवा त्या रस्त्यावर चाललेलं काम कशा प्रकारे चाललेलं आहे हे पाहण्याच्या दृष्टिकोनातून आमचे शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते त्या रस्त्याच्या ठिकाणी गेल्यावर त्या ठिकाणी असं आढळून आलं की जो ठेकेदार काम करत होता बिजगर मुळस या परिसरामध्ये, तर त्या ठेकेदार काम करत असताना कोणत्याही प्रकारच्या सुरक्षेची काळजी न घेता रस्त्यावर मोठमोठे खड्डे निर्माण करून त्या रस्त्यावर कुठल्याही प्रकारची सुरक्षा यंत्रणा उभी न करता फलक न लावता आणि पूर्णपणे आपल्याला मर्जीला पाहिजे त्या पद्धतीने ते खोदाई काम सुरू होतं. या कामाला विरोध केला आम्ही त्या ठिकाणी. त्यानंतर जर काम सुरू होतं त्या ठिकाणी जे रस्ते विकास महामंडळाचे जे अधिकारी असतात किंवा त्या ठिकाणी इंजिनियर असतात त्या ठिकाणी एकही इंजिनियर किंवा त्या ठिकाणी अधिकारी आम्हाला दिसला नाही. याचा अर्थ असा आहे की शासनाने जो पैसा दिलेला आहे त्याचा गैरवापर करून तो ठेकेदार त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने काम करत होता आणि चुकीच्या पद्धतीने काम करत असताना जर आम्ही ते काम अडवलं आणि त्या कामाला जर त्या कामासंदर्भात आम्ही काही सूचना केल्या तर आम्ही ते काय गुन्हा केला का हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि जर ठेकेदारांच्या चुकीच्या पद्धतीने जर आम्ही विरोध करत असतो आणि जर या ज्या शिंदे सेनेच्या पदाधिकाऱ्यांना असं जर त्या ठेकेदाराबद्दल आत्मीयता आहे तर ते ठेकेदारांचं यांचं काय लागेबंद आहे ते पहिल्यांदा क्लिअर व्हायला पाहिजे. जर ते ठेकेदाराची जर पोळी भाजत असेल ठेकेदाराला घेऊन जर त्या पद्धतीने ठाकरे सेनेवर टीका करत असेल तर आम्ही सर्वप्रथम त्या शिंदे सेनेच्या या ठिकाणी सर्वांनी मिळून त्याचा निषेध करतो. शिंदे सेनेचा महत्त्वाचा विषय या ठिकाणी विकास कामाला आमचा उद्धव बाळासाहेब ठाकरेचा अजिबात विरोध नाही, पण विकास कसा केला पाहिजे, विकास करताना त्या स्थानिक जनतेला त्या ठिकाणी विश्वासित घेतले पाहिजे. स्थानिक जनतेच्या काही मागण्या असतील, स्थानिक जनतेच्या काही अडचणी असतील त्या सोडवल्या पाहिजे. या कामाच्या संदर्भात अशा काही अनेक तक्रारी आलेल्या आहेत. त्या तक्रारी अशा तक्रारी आहेत त्या ठिकाणी अतिक्रमण काही ठिकाणी केले जाते लोकांच्या जमिनीमध्ये आणि ज्या मोऱ्या तयार केल्या जातात आहे त्या मोऱ्यामध्ये मोठमोठे खड्डे काढून दोन्ही बाजूला ओपन करून त्या ठिकाणी अपघात होण्याची दाट शक्यता होईल. गेल्या 2 दिवसामध्ये असे अपघात घडले. या काही ज्या सूचना होत्या त्या आम्ही मांडण्यासाठी त्या ठिकाणी गेलो होतो. परंतु अशा प्रकारे जर त्या जे ठेकेदार आहेत पोट ठेकेदार आहेत यांना जर त्यांचा पुळका आला असेल आणि आमच्यावर टीका करत असेल तर एक निषेधार्ह आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोडामार्ग बिजगर रस्ता हा गेले अनेक वर्ष प्रस्तावित रस्ता होता, म्हणजे काम मंजूर झालेलं काम होते. पण त्या ठिकाणी जर एखादं छोटंसं काम सुरू करायचे असेल तर त्या ठिकाणी श्रीफळ वाढून कामाचा शुभारंभ केला जातो. परंतु एवढं मोठं काम कोणाच्या ध्यानी मनी न लागता ठेकेदार येऊन डायरेक्टली म्हणजे कोणाचं हे नाही करता उद्घाटन भूमिपूजन न करता जर काम सुरू करतो म्हणजे येथील जनतेला पण त्यांनी या पद्धतीने जनतेच्या डोळ्यामध्ये ढोळ फेकण्याचं काम केलेलं आहे. त्यानंतर एखादं काम सुरू होत असताना त्या कामाचं बजेट काय असतं, कामाची निविदा कशी आहे, कोणी काम घेतलं, कुठला ठेकेदार आहे, एकंदर त्याची मुदत किती आहे, एक प्रकारचा बोर्ड लावला जातो. एखादा लाख रुपयाचं जरी काम घेतला तर संपूर्णपणे त्या कामाची निविदा प्रक्रिया कशी झाली तर पूर्णपणे बोर्ड लावला जातो आणि तो बोर्ड लावून त्या कामाला सुरुवात केली जाते. आज तुम्ही या रस्त्याने जात असताना बघता कुठे काय बोर्ड दिसतो, जवळजवळ 30 किलोमीटरच्या आसपास काम आहे. 30 किलोमीटरच्या आसपास काम आहे. 30 किलोमीटरमध्ये 2 पोट ठेकेदार आहेत. दोन्ही पोट ठेकेदार ज्या ठिकाणी काम करत आहेत त्या ठिकाणी कुठेही त्या पद्धतीचं कंपनीचं नाव दिसत नाही. त्यामुळे त्याला आम्ही अपोज केला, त्याला आम्ही विरोध केला. अशा प्रकारे काही गोष्टी अशी आम्ही त्याला त्या ठेकेदाराला दाखवून दिलं आणि ज्यावेळी आम्ही त्या प्रत्यक्ष त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या ठिकाणी जे रस्ते विकास महामंडळाचे अधिकारी आहेत ते कुठे आम्हाला दिसले नाहीत. याला आम्ही विरोध केला आणि हा विरोध जर आम्ही करत असेल तर आम्ही जनतेसाठी जनतेच्या भल्यासाठी अनेकदा विरोध करू. भले आम्हाला आणि आमच्या कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल केले तरी जाईल. आता आमच्या काही कार्यकर्त्यावर त्यांनी गुन्हे पण दाखल केले. या सगळ्या प्रकाराला आम्ही आज पूर्णपणे या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपण उत्तर देण्यासाठी आपल्याला आमंत्रित केलेलं आहे. सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे
ठाकरे सेनेने आजपर्यंत कुठल्या कुठल्या कामांच्या संदर्भात बंद केली आणि त्या आर्थिक पोळी भाजून घेतली याचा हिशोब ठाकरे सेने आपल्या शिंदे सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी द्यावा, अन्यथा चुकीची गैरसमज पसरून स्वतःच्या आशा करून घेण्याचा हा एक केवळ प्रयत्न आहे. महत्त्वाचा विषय म्हणजे कसं काय तर रस्ता हा शासनाच्या निधीतून मंजूर झाला रस्ता आहे. सर्वात महत्त्वाचा रस्ता विकास महामंडळाचे जे अधिकारी आहेत ते कुठल्याही प्रकारे कुठल्याही अधिकाऱ्याने बसून एखादा जनतेच्या समोर काही प्रश्न आहेत ते म्हणजे समस्या आहेत ते मांडले गेले नाहीत. तुम्ही निश्चित चांगल्या कामासाठी रस्त्यावर उतरा, आमचे त्यांना शुभेच्छा आहेत. परंतु आम्ही विरोधासाठी विरोध न करता विकास जर असेल तर विकास तो सर्वसामान्य जनतेला मान्य असला पाहिजे. विकास लोकांच्या माती न मारता तो विकास हा सर्वानुमते मान्य केला पाहिजे. आज आम्ही त्या ठिकाणी ज्यावेळी जातो तेव्हा आमच्या भल्यासाठी गेलेलो नाही. आमच्या सर्व कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल झाले ते आमच्या भल्यासाठी आम्ही गुन्हे दाखल करून घेतलेले नाही. तर त्या जनतेच्या प्रश्न कुठेतरी मार्ग लागला पाहिजे. जनतेचे काही अडचणी आहेत ते सुटल्या पाहिजेत. रस्त्याच्या बाबतीत तुम्ही जर बघायला गेलं तर रस्ता हा संपूर्णपणे रुंदीकरण करताना अनेक समस्या त्या ठिकाणी निर्माण होतील. विशेषतः दोडामार बाजारपेठ आहे, त्यानंतर बेडसी बाजारपेठ आहे, त्यानंतर कोणाकट्ट्याची काही घरं आहेत. ह्या ज्या महत्त्वाचे मुद्दे आहेत ते लोकांना अजूनपर्यंत समजले नाहीत की कशा पद्धतीने ह्या रस्त्याचा विकास होणार किंवा रस्त्याचा मार्ग कसा निश्चित होणार. त्यामुळे रस्त्याला विरोध न करता आम्ही विकासाला विरोध न करता लोकांच्या भावना त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही काम केलं. त्यांना रस्त्यावर उतरण्यासाठी त्यांची सत्ता आहे, त्यांना रस्त्यावर उतरण्याची गरज नाही. त्यांनी एखाद्या मंत्र्याला फोन केला किंवा एखाद्या अधिकाऱ्याला फोन केला त्यांचं काम होऊ शकतं. पण आम्ही विरोधी पक्ष म्हणून आम्हाला रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्याय नाही. आणि आमने-सामने लढण्याची भाषाच नको ना, कारण तुमची सत्ता आहे. आणि आम्ही विरोध कशासाठी करतो ते जर ते आमने-सामने त्या ठेकेदारासाठी आमच्यावर लढत असेल, त्या ठेकेदाराच्या हितासाठी जर लढत असेल तर त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत ना. त्या ठेकेदाराच्या हितासाठी लढावं. मग ठेकेदार यांचा का जावई आहे का, या पक्षाचा जावई आहे का, हे महत्त्वाचा मुद्दा आहे ना. ज्या अर्थी त्यांनी ठेकेदाराची बाजू घेतली त्या अर्थी ह्यांचं काहीतरी काळाबोळ आहे त्यांच्यासोबत असेल. आमचं काही नाही ना. आम्ही फक्त जनतेसाठी लढलो आहे, जनतेच्या हितासाठी आम्ही काम केलं. म्हणजे जनतेत जेव्हा समस्या आहे तेव्हा आम्ही रस्त्यावर उतरलो आणि गुन्हे पण आम्ही घेतलेले आहेत. त्यामुळे रस्त्यावर उतरून त्यांनी गुन्हे घ्यावे. संबंधित रस्त्या नेता मंत्री कोण आहे ना आम्हाला आम्ही सगळ्यात महत्त्वाचा विषय ठेकेदार कोण आहे, ठेकेदार कोणाच्या मंत्र्याचा पी आहे का कोणाचा खास माणूस आहे याची आम्ही खातरजमान केलेली नाही. कारण का आम्हाला त्या ठेकेदारापर्यंत पोहोचण्याची गरजही नव्हती. कारण का जे आम्हाला तिकडे जे काम करत आहे ते शासकीय अधिकारी आहेत, जे त्या महामंडळाचे वरिष्ठ अधिकारी आहेत, त्यांना आम्हाला भेटून या ठेकेदाराच्या काही तक्रारी आहेत ते त्यांना सूचना करायच्या होत्या आणि त्या सूचना आम्ही केलेल्या आहेत. त्या सूचना करत असताना आता ज्यांनी काल पत्रकार परिषद घेतली ज्या राजेंद्र निंबाळकर यांनी आमच्या कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल करण्यासाठी त्या ठेकेदाराला मदत केली आणि पोलीस स्टेशनला आमच्याविरोधात जाऊन गुन्हे दाखल करायचे. आमचा स्पष्ट आरोप आहे की तुम्ही त्या ठेकेदारांचा आणि तुमचा लागेबंद आहे हे स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे आमच्यावर निषेध करण्याची पाळी करण्यामुळे आम्ही तुमचाच निषेध करतो या ठिकाणी.